Namaskar. Welcome dear student of BS second year sem third, and today we are going to learn a poem from Compulsory English. The title of the poem is The Toys and it is written by a poet Patmore. These are some things about the Patmore, but it is not important for our examination, so skip it. The poem conveys the idea of mercy of God, देवाची दया, थ्रू अन इन्सिडेंट इन द पोएट्स हाऊस. तर हा या पोएटच्या घरचा एक प्रसंग आहे ज्याच्या माध्यमातून पोएट आपल्या घरचा प्रसंग सांगतात आणि त्यासोबतच देव कसा सगळ्यावर दया दाखवतो हे पण ते सांगण्याचा प्रयत्न करतात. वन नाईट द पोएट स्कॉल्डेड हिज सन. एके रात्री कवी त्यांच्या मुलावर रागावतात फॉर डिसओबेईंग ऑर्डर्स, कारण तो मुलगा ऐकत नाही, अँड टॉकिंग इन लाऊड व्हॉइस, मोठ्याने बोलतो. द चाइल्ड वेंट क्वाइटली टू हिज बेडरूम. मुलगा शांतपणे बेडरूम मध्ये निघून जातो. विथ अ ग्लूमी हार्ट, अत्यंत दुःखानं. आफ्टर सम टाइम द पोएट रिअलाइज्ड, काही वेळानंतर कवीच्या लक्षात येतं दॅट ही हॅड मेड अ मिस्टेक, आपल्याच्यानं चूक झाली. ॲज हिज सन वॉज लोनली, कारण त्यांचा मुलगा एकटा आहे. अँड हिज मदर हॅड डाईड, कारण त्या मुलाची आई ऑलरेडी मृत्यू पावलेली आहे. नो वन वॉज देअर टू चिअर हिम अप, घरी त्याला सांभाळायला कोणीच नाही, आणि मग अशा एकट्या मुलावर आपण रागवायला पाहिजे नव्हतं, असं काही वेळानं त्यांच्या लक्षात येतं. द पोएट वेंट इन हिज सन्स बेडरूम, आणि मग असा विचार आल्यानंतर ते मुलाच्या बेडरूम मध्ये प्रवेश करतात. थिंकिंग दॅट हिज चाइल्ड मस्ट बी विपिंग, त्यांना असं वाटतं की मुलगा रडत असेल. अँड ट्राईंग टू स्लीप, झोपण्याचा प्रयत्न करत असेल, कारण त्याला दुःखामुळे झोपही येत नसेल, असे विचार त्यांच्या मनामध्ये येतात. बट वेन ही एंटर्ड द रूम, पण जेव्हा ते त्या रूम मध्ये प्रवेश करतात, ही सॉ द बॉय वॉज स्लीपिंग साऊंडली, तो मुलगा शांतपणे झोपलेला त्यांना दिसतो. इन हिज बेड, त्या मुलाच्या बेडवर. द पोएट नोटीस, पण कवीच्या हे पण लक्षात येतं, मार्क्स ऑफ टीअर्स वॉज ऑन हिज चीक, त्याच्या गालावर त्यांना अश्रूचे स्पष्टपणे थेंब दिसतात. ही ऑल्सो सॉ सम टॉईज, त्यांना काही खेळणी पण तिथं दिसतात. नीटली अरेंज ऑन अ टेबल, एका टेबलवर व्यवस्थित ते मांडलेली आहेत खेळणी. बिसाइड हिज सन, त्या मुलाच्या बेडच्या शेजारी. विच वर केप टू कम्फर्ट द सॅड हार्ट, त्याच्या दुःखी मनाला थोडंसं बरं वाटावं म्हणून हे सगळे खेळणी तिथं ठेवलेली आहे. साहजिकच आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की टॉयज प्लेज अन इम्पॉर्टंट रोल इन क्रिएटिंग प्लेजर इन द लाईफ ऑफ बेबीज और सन्स चिल्ड्रन्स, मुलांच्या जीवनामध्ये खेळण्याचं सगळं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आता त्या खेळण्यामध्ये काय काय होतं ते पण कवी सांगतो या ठिकाणी. तिथं होते बॉक्सेस ऑफ काउंटर्स, काही छोट्या छोट्या पेट्या होत्या. रेड वेन स्टोन्स, काही लाल दगड होते त्या ठिकाणी. ग्लास एब्रॉडेड 6 or 7 सेल्स, 5-7 शिंपले होते. ब्लू बेल्स, निळ्या काही बेल्स त्या खेळण्यामध्ये होत्या. आणि 2 फ्रेंच कॉपर कॉइन्स, 2 फ्रान्सचे तांब्याची नाणी पण त्या टेबलवर अरेंज करून ठेवलेली होती. हे सगळे खेळणे वडील पाहतो. द साइड ऑफ द रूम वॉज व्हेरी अनकम्फर्टेबल फॉर द पोएट, हे सगळं त्या ठिकाणी पाहून वडिलांना आणखीच दुःख होतं. ही फेल्ट सॉरी, त्यांना स्वतःचा खेद वाटतो. फॉर हिज ॲटिट्यूड, त्यांचं ते वागणं मुलासोबतचं. अँड लर्निंग द इम्पॉर्टन्स ऑफ टॉईज फॉर द चाइल्ड, एखाद्या मुलाच्या आयुष्यामध्ये खेळण्याचं किती महत्त्व आहे हे त्यांच्या या ठिकाणी लक्षात येतं, आणि म्हणून ते या पोएमचं टायटल द टॉईज असं ठेवतात. द पोएट वॉज इन्स्पायर्ड बाय द होल इन्सिडंट, हा जो प्रसंग आहे या प्रसंगानं ते थोडंसं एक
हलतात, इन्स्पायर्ड होतात आणि हे किस हिज सन, ते त्या मुलाला किस करतात अँड क्लिअर द टीयर्स इन हिज आईज, त्याच्या डोळ्यातले अश्रू ते पुसतात. ते अंडरस्टूड, त्यांना आता कळून चुकतं दॅट गॉड लव्हज हिज फेलो मेन, परमेश्वर सगळ्यांवर प्रेम करतो. त्यांचं प्रेम परमेश्वराचं मोर दॅन अ फादर लव्हज हिज सन, एखादा पिता आपल्या मुलावर जेवढं प्रेम करतो त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रेम परमेश्वर सगळ्यांवर करतो हे त्यांच्या लक्षात येतं. देन व्हाय शुड नॉट, मग त्यांच्या मनात येतं गॉड फॉरगिव्ह द पीपल, देवानं का माफ करू नये, हु कमिटेड मिस्टेक, जर माझ्याच्यानं एखादी चूक झाली, इतराच्यानं एखादी चूक झाली तर परमेश्वरानं का माफ करू नये, कारण परमेश्वर सगळ्यावर प्रेम करतो, दया दाखवतो, असे विचार त्यांच्या मनामध्ये येतात. हे ऑल्सो कन्सोल, ते सांत्वन करतात. आर हर्ट आर हार्ट बाय द ब्युटी ऑफ हिज वर्ड, या जगातली सगळं सुंदरता, सगळं सगळं परमेश्वर निर्माण केलेलं. दिस थॉट गिव्स द पोएट अ न्यू होप, आणि या विचारानं या कवीला एक नवीन आशा दिसते. ही प्रेड ऑल नाईट, रात्रभर ते देवाची प्रार्थना करतात. विथ द फिलिंग दॅट, त्यांच्या मनात अशी भावना असतो, गॉड इज मर्सीफुल, परमेश्वर दयाळू आहे, अँड वुड फॉरगिव्ह हिम, आणि म्हणून परमेश्वर मला माझ्या मुलासोबत मी जे वागलो त्याबद्दल मला नक्कीच माफ करतील, अशी आशा पण कवीच्या मनामध्ये निर्माण होते. आता मॉरल, या कवितेचा संदेश काय आहे? वी शुड फॉरगिव्ह द मिस्टेक्स ऑफ पीपल अँड लिव्ह विथ अ फ्रेंडली ॲटमॉस्फिअर. वी शुड फॉरगिव्ह द मिस्टेक्स, आपण एखाद्यानं चूक केली त्याला माफ केलं पाहिजे. अँड लिव्ह विथ अ फ्रेंडली ॲटमॉस्फिअर, आणि प्रत्येकासोबत आपण मित्रत्वाने राहिलो पाहिजे. गॉड इज मर्सीफुल, ऑब्वियसली परमेश्वर दयाळू आहे. ऑन अस अँड ही फॉरगिव्ह दोज पीपल, परमेश्वर सगळ्याला माफ करतो. हु फॉरगिव्ह द मिस्टेक्स ऑफ ह्युमन बिंग्स, आणि विशेषतः जे लोक फॉरगिव्ह अदर पीपल्स मिस्टेक, जे लोक दुसऱ्यांच्या चुका माफ करतात त्यांना देवही माफ करतो. अशा प्रकारचं एक मॉरल, एक चांगला संदेश या कवितेतून कवी सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करतात. नाउ वी हॅव टू डिस्कस सम ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स. आवर फर्स्ट क्वेश्चन इज, हाऊ डिड द फादर पनिश द चाइल्ड? मुलाला ते वडील कसे पनिश करतात? आन्सर आहे, ही बीट हिम, त्याला मारतात. ही सेड अनकाइंड थिंग्स टू हिम, त्याला बोलतात. ही डिसमिस हिम, त्याला हकलून देतात. विदाउट हग ऑर किस. Second question is, in comparison to the dead mother, the father believes himself to be. तर आई वारलेली आहे, फादरनं कसं वागावं? तर मोर पेशंट पॅरेंट, असं वडिलाचं वागणं असायला हवं. थर्ड क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग टॉयज डीड द चाइल्ड हॅव नेक्स्ट टू हिम? मुलाच्या आजूबाजूला कोणकोणते खेळणी होते? स्मॉल सेल्स होत्या, बॉक्सेस होते, दगड होते, कॉइन्स होते, ब्लू बेल्स होत्या. हे सगळं त्या मुलाच्या टेबलवर अरेंज केलेलं होतं. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, द राईम स्कीम ऑफ द फर्स्ट 6 लाईन्स ऑफ द पोएम. पहिल्या 6 ओळीमधली राईम स्कीम काय आहे? ती आहे ए, बी, बी आणि सी, सी. आणि शेवटचा क्वेश्चन आहे, हु इज द स्पीकर ऑफ द पोएम ॲड्रेसिंग इन द लास्ट 4 लाईन. शेवटच्या 4 लाईन मध्ये कोण ॲड्रेस करतो? तर स्पीकर ॲड्रेस करतो हिमसेल्फ. कोणाला ॲड्रेस करतो? तर गॉडला ॲड्रेस करतो. तर हे या पोएमवरले सगळे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन होते. या ठिकाणी सुंदर आणि छोटीशी पोएम संपली. तर अशा प्रकारे या पोएमचा आपल्याला एका समरीच्या रूपानं या ठिकाणी सादरीकरण आपण करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सगळ्यांनी ही कविता ऐकली आणि वाचली, सोबतच पाहिली पण. त्यानंतर तुम्हाला तिला रीड करावं लागेल, त्यानंतर पुन्हा राईट लिहून पाहावं लागेल, आणि पुन्हा पुन्हा तिला ऐकावं लागेल, वाचावं लागेल, आणि मग तुम्हाला ही कविता पूर्णपणे समजेल. तुम्ही या व्हिडिओ लेक्चरच्या बाबतीत कमेंट्स करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर विद्यार्थ्याकडे याला शेअर करा, आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. because it is absolutely free.
Thanks for watching. Thanks again. See you again next time. Thanks.